नमस्कार, हांव दीप्ती काकोडकर. गोमंतक टीव्हीच्या बलकाम ह्या कार्यावळीत तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. आयचे आमचे खाशेले मानेस्त जावन आसात मराठी सारेगमपा लिटल चॅम्प्सचे फायनलिस्ट ऋषिकेश ढवळीकर आनी ताचे आवय बापूय. ऋषिकेश, तुका मायमोगाचो येवकार. तर आयच्या कार्यावळीचो पयलो प्रश्न हांवूच तुका विचारता. संगीताची तुका आवड गोडी कशी निर्माण जाली आनी तुजो संगीताचो गुरू कोण? लहानपणापासूनच मी संगीत गाणं ऐकत आलेलो आहे, कारण माझे बाबा आजोबा सगळेच गातात. तर मी वयाच्या 2ऱ्या वर्षापासूनच गायला सुरुवात केली, कारण आजोबा माझे रचनाकार आहे. म्हणजे त्यांचे कॉम्पोजिशन्स आहे ते सगळ्यात आधी मला येऊन ऐकवायचे. मग पेटीबरोबर माझ्याबरोबर पेटी वाजवत ते गायचे माझ्याबरोबर. तेच नंतर वडिलांकडनं पण खूप काय शिकलो. मग वयाच्या 7व्या वर्षी मी संगीताचं शिक्षण सुरू केलं आणि आता चालू आहे शास्त्रीय संगीताचं शिक्षण. आणि तुला तुझा पहिला ऑन स्टेज परफॉर्मन्स आठवतोय का? म्हणजे पहिला म्हणजे तुझ्या कुठल्या वर्षी तुझा पहिला ऑन स्टेज म्हणजे पब्लिक समोर किंवा असं काही तुझा एक? माझा पहिला ऑन स्टेज परफॉर्मन्स मी वयाच्या 7व्या वर्षी केला. तेव्हा आमचाच प्रोग्राम होता नवदुर्गा मंदिरामध्ये. सो आता तू सारेगमपच्या फायनलिस्ट म्हणजे अंतिम 6 स्पर्धक जे असतात त्याच्यात तू होतास. आणि आता तुला कसं वाटतं गोव्यात आल्यानंतर? काय तुला स्टारडम मिळाले, सगळे तुझी साईन घेतात, तुझ्यासोबत फोटो मारतात, काय बदल झाला आहे? ॲक्च्युली असं वाटलं नव्हतं की मी सारेगमपच्या फायनलमध्ये पोचणार असं, पण मला खूप आनंद झाला. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता फोटो काढणं वगैरे ह्याच्याबरोबर मी आधी कम्फर्टेबलच नव्हता. म्हणजे मला कंटाळा यायचा हे करायला. पण आता थोडं त्याच्याबरोबर कम्फर्टेबल व्हायला, म्हणजे इंटरॅक्शन कसं करायचं लोकांबरोबर. मग त्यांनी कौतुक केलं तर थँक्यू वगैरे म्हणायचं, ते आधी मग मी करत नव्हतो, आता ते करायला लागलं. तुझा तिथला अनुभव कसा होता? म्हणजे कुणी चांगले मित्रमैत्रिणी झालेत का? कुणी फेवरेट्स आहेत का? तिकडचं वातावरण कसं होतं? तू 5 महिने तिकडे होतास, तर तिथला अनुभव सांग, कसं होतं सगळं? आणि डेली रुटीन काय असायचं तुझं? तिथला अनुभव म्हणजे सेटवरती सगळ्यांचं गाणं झाल्यानंतर मग तो आमचा छोटा देवांश असायचा, तो मोठ्याने म्हणायचा ह्याला काय मार्क्स मिळणार ते, म्हणजे त्याची भविष्यवाणी असायची. आणि तो जे सांगायचा तेवढे मार्क्स त्या मुलाला मिळायचे. आम्ही मग कट वगैरे झाला की सगळे मग तिकडे मस्ती करायला लागायची सगळी मुलं. मग त्यांना शांत करायचं. मग मध्ये कधी थोडा वेळ कट झाला की म्युझिशियन्सकडे जाऊन त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या. असं मस्ती चालूच होती तिकडे. सगळ्याच स्पर्धकांचं तुमचं तिकडचं डेली रुटीन कसं असतं? कारण पूर्ण वेळ शूटिंग तर नसतं. नाही. कसा सुरू व्हायचा दिवस आणि कसं संपायचा? सारेगमपच्या गुरुकुलमध्ये सकाळी 5 वाजता उठायचं, मग तिकडे रियाज करायचा. नंतर सलीलदादा, वैशालीताई मग आमची गाणी घ्यायची, आम्हाला काय नवं शिकवायचे. नंतर आम्ही त्याचाच संध्याकाळी पण रियाज करायचो. आणि ज्या गोष्टींमध्ये आम्ही परफेक्ट नाही त्याच्यामध्ये परफेक्शन आणायला ट्राय करायचो. फेवरेट कोण आहेत? सलील दादा का वैशालीताई का सुरेश वाडकर सर? माझे सगळ्यात फेवरेट सुरेशजी आहे, कारण सुरेशजी मार्गदर्शनाबरोबर मस्ती पण करतात स्टेजवरती. येस. आणि तुझी कुणासोबत छान मैत्री झाली तिकडे? म्हणजे असतं मुलांमध्ये की हा माझा बेस्ट फ्रेंड, हा माझा असाच फ्रेंड वगैरे, तर तुझा कोण तिकडचा एकदम मैत्रीण झाली? माझा तिकडचा एकदम आवडता मित्र म्हणजे सौरज आहे. तर त्याच्याबरोबर म्हणजे तो तर बंगालचा आहे मूळ, मग त्याला मराठी शिकवायचं, मग त्याच्याबरोबरच राहायचो मी पूर्ण दिवसभर. मग त्याच्याबरोबर काही मस्ती करायची, इकडे एकमेकांच्या खांद्यावर हात धरून सगळीकडे फिरायचो आम्ही. अशी खूप काय मस्ती करायचो. एका खोलीत झोपायचे आणि बऱ्याच वेळा ते रात्री एकमेकांना मिठी मारून झोपायचे. म्हणजे मी कधी तिथे गेलो की मी त्यांच्या खोलीत झोपायचो, त्यामुळे मी हे पाहिलं. मग बसमध्ये ते एका शेजारी बसायचे, मग बसमध्ये ते झोपायचे. खूप ट्रॅव्हलिंग होतं. रियाज वगैरे झाला, प्रॅक्टिस झाली की त्यांना जरा टाइम मिळायचा, मग ते मोबाईलवर काहीतरी उशिरापर्यंत जायचे. म्हणजे त्यानं थोडं खूप डायल्यूट करून सांगितलं तिथलं शेड्यूल खूपच टाईट आणि हेक्टिक होतं. म्हणजे सकाळी तो म्हणाला जसं 5 वाजल्यापासून
त्यांचा आठवड्यातले 3-4 दिवस ही प्रॅक्टिस असायची आणि 3 दिवस शूटमध्ये जायचे. म्हणजे त्यातला 1 दिवस हा त्याला टेक्निकल म्हणायचे ते, म्हणजे ती रिहर्सल. पण ती रिहर्सल म्हणजे आम्ही नाटकाची रंगीत तालीम कशी म्हणतो, सगळं ड्रेसअप करून आणि स्टुडिओमध्ये जाऊन तिथे जसं होणार आहे शूट तशी रिहर्सल, अशी एक अख्खा दिवस 12 तास त्याच्यात जायचे. मग शूटचे 2 दिवस, तेही 2 दिवस 12-12 तासांचं शेड्यूल असायचं. त्यामुळे इतका या वयात एवढं वेळ त्यांनी देणं आणि एवढं त्यांनी काम करणं हे त्याच्या एकट्याच्या बाबतीत नाही, सगळेच कॉन्टेस्टंट्स हे करायचे. त्यामुळे खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे. स्टेजवर असल्यामुळे काय व्हायचं, त्यांना सिटिंग अरेंजमेंट असायची ना, तिकडून हलायला मिळत नव्हतं. म्हणजे दे हॅड टू, म्हणजे फुल शूट 12 अख्खा तास 12 शूट shoot त्यांना त्यांना बसून बसावं राहावं लागत. लागायचं. म्हणजे काही त्यांना मस्ती बिस्ती नाही, नाही. काहीच करता येत नव्हतं. सकाळी जो 10-11 वाजता शूट सुरू व्हायचा तो रात्री 10 वाजेपर्यंत शूट चालायचा. म्हणजे तुम्ही जे 4 एपिसोड्स पाहायचा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, त्याचा शूट आधी एकच दिवस व्हायचा नाही 2 दिवस, आणि नंतर त्यांनी ते स्प्लिट करून 2 दिवस केले. शूट केले. म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवारचा शूट 1 दिवस व्हायचा आणि शनिवारचा जो उत्सव संगीताचा एपिसोड असतो तो वेगळा दुसऱ्या दिवशी व्हायचा. वेगळा व्हायचा. त्यामुळे तसं त्यांनी खूप अनुभव तो त्यांना की इतका वेळ काम करणं. आणि हा बेसिकली अनुभव कसं त्यांना सकाळी मिळाला. 6:15 वाजता आम्हाला तिकडून निघावं लागत होतं, तासभर जायला. रात्री 12:30 वाजता यायचं, दुसऱ्या दिवशी परत 6:15 वाजता जायचं. म्हणजे मुलं अक्षरशः झोंबी त्याच्यात असायची, त्यांना उठवून रात्री घेऊन जावं 12:30 लागत. वाजता तिकडे स्टुडिओवरती पॅकअप व्हायचं, मग तिकडून परत आम्हाला राहायला ठेवलंय त्या ठिकाणी जायचं. म्हणजे 1 तास लागायचा तिकडे जायला. रात्री 1:30 वाजता पोचायचो आम्ही. मग जवळजवळ 5 तासांची झोप मिळायची. म्हणजे टेक्निकल गोष्टी खूप असतात. हो होय, भयंकर असतात. हो, कारण फायनली तुम्हाला जो टी व्हीवर आउटपुट दिसतो तो तसा दिसला पाहिजे. त्यांनी कितीही जरी चांगलं ते गात असले तरी त्या मायक्रोफोनमध्ये ते गाणं किंवा त्यांचा अपिअरन्स दिसणंही त्यांचं चांगलं असलं पाहिजे. बॉडी लँग्वेज त्यांची असली पाहिजे. कारण हे नुसतं ऑडिओ नाही ना, हे ऑडिओ व्हिज्युअल. त्यामुळे त्यांचं सगळंच ते पहिल्या ओव्हरऑल दिवशी त्यांच्याकडून प्रेझेंटेशन. ते सगळं सेट करून घ्यायचे. म्हणजे 2 दिवस मेन त्यांचे शूट्स असायचे. टेक्निकलच्या दिवशी कपडे घालून त्यांना कसं काय करायचं, वावरायचं सगळं सांगायचं. सो त्याच्यात मग काही वेळा basically त्यांची दिवस- बॉडी लँग्वेज कशी असावी ह्याचंही त्यांना डायरेक्शन दिलं जायचं. ते गाण्याचे मेंटर्स वेगळे असत होते आणि इतर डायरेक्टर्स म्हणून असायचे, जे क्रिएटिव्ह डायरेक्टर्स, ते इतर मार्गदर्शन करायचे. ह्याच्यात एक सिलेक्शनची प्रोसेस जी असते सुरुवातीची ती फार महत्त्वाची असते. म्हणजे ऑडिशन्स असेल, हो, तिथपासून ते ऑडिशनमध्ये सिलेक्शन होणं, परत त्यातून मग ती पुढची प्रोसेस होणे. ह्याच्यामध्ये तुला काय जाणवत होतं, काय दडपण होतं आणि तुम्हा दोघांनी पण त्याला कशा पद्धतीने सपोर्ट केला आणि ही प्रिपरेशन कशी होती एकंदरीत? पहिल्या सिलेक्शनचं दडपण त्याला तसं नव्हतं, कारण त्याचं बऱ्याच प्रमाणात इथे गोव्यात तो खूपच त्यानं स्पर्धा किंवा कार्यक्रम असे त्यानं केले. त्यामुळे स्टेजचं दडपण त्याला आत्ताही, तेव्हाही नव्हतं आणि आत्ताही नाही. आणि ऑडिशनला तर तो कॉन्फिडंट होताच आणि सिलेक्ट होणार हे त्याला माहिती होतं. ऑडिशनला कोणतं गाणं सादर केलं होतं? ऑडिशनला युवती मनाला रुणा. त्याच्यावर काय कमेंट होते त्याच्या जजेसच्या? जजेसचा कमेंट म्हणजे त्या सगळ्यांनाच गाणं आवडलं. मग स्टँडिंग ओवेशन वगैरे मिळाली. त्यांनी काय केलं की जवळजवळ 7,000 मुलं त्यांचं ऑनलाईन, म्हणजे त्यांना व्हिडिओ काढून पाठवायला सांगितलेले आणि त्याच्यामधली जवळजवळ 50 मुलांना त्यांनी ऑडिशन द्यायला बोलावलं तिथे. होय. ह्याला वैशाली मग त्या 50 मुलांमधल्या एक 25 मुलांना त्यांनी सिलेक्ट केलं आणि त्यांना स्टुडिओ राऊंड, म्हणजे टी व्हीवर पहिलं ऑडिशन दाखवलं ना, त्याच्यामध्ये ही वॉज बेसिकली सिलेक्टेड बाय वैशाली ताई.
सो म्हणजे शोधून वैशाली ताईने आणलेलं. यावेळी त्यांनी असं केलं की जाऊन गावागावामध्ये जाऊन त्यांनी मुलं शोधून आणली, चांगली मुलं. तसंच याच्यासुद्धा सोशल मीडिया प्रेझेन्स वगैरे त्याचं खूप आहे, यूट्यूब चॅनल आहे त्याचा, त्यामुळे तो त्यांच्या नजरेत आला आणि मग त्यानं आलं पाहिजे ते. त्या एपिसोडमध्ये पहिल्या दाखवलं गेलं की त्या वैशालीताई एका कार्यक्रमात आल्या, त्यांनी त्याचं गाणं ऐकलं आणि त्यांनी असं म्हणजे तो यावा सारेगमपमध्ये असं ते सगळं पहिल्या एपिसोडमध्ये आलेलं आहे. त्यामुळे तो सिलेक्ट होणार हे त्याला त्या अर्थी कल्पना होती. ऋषिकेश, गायन म्हटले की रियाज खूप करचो पडटा आणि अभ्यास आणि रियाज तूं कसो मॅनेज करता? काय प्रॉब्लेम नसतो, म्हणजे रियाजाच्या वेळेला रियाज करायचा आणि अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करायचा. मस्तीच्या वेळेला मस्ती करायची. नाही, त्याचा रियाजाचा शेड्यूल म्हणजे सकाळी 2 तास बसतो तो, दुपारच्या वेळेला थोडं ऐकतो क्लासिकल काही, किंवा त्याचे बाबा सकाळी उठून आमच्याकडे 5:30 वाजता तानपुरा सुरू होतो, त्यामुळे बाबांचा रियाज चालू असताना तोही त्यांना जॉईन होतो. मग त्याचे बाबांची स्टुडंट्स येतात, त्यांना शिकवताना तेही ऐकतो. आणि मस्तीचा वेळ काय असतो सांगा? 5 ते 7. यावेळेस मस्तीच करेल. होय. म्हणजे असं काही क्लास वगैरे असले तर आम्हाला सांगातो, त्याचं असं असतं मी 5 ते 7 क्लास कुठे वगैरे क्लासला जाणार नाही. 5 ते 7 तर माझं आधी लहान असताना असं असायचं की 5 ते 7 जर क्लास असला तर मी जाणारच नाही. कारण मी आई बाबांना सांगून ठेवलेलं हा माझा वेळ खेळायचा आहे, या वेळेमध्ये तुम्ही मला आणि काही करायला सांगायचं नाही. तुझा आवडता गायक म्हणजे तुझे आजोबा आणि बाबा सोडून कुठले? माझे आवडते शास्त्रीय गायक पंडित राजन साजन मिश्रा, मग वडिलांच्या गुरु डॉक्टर अलकादेव मारुलकर, आणि सुगम संगीतामधले आवडते गायक सुरेश वाडकर. आता तुझं एक आवडतं गाणं म्हणाल म्हणून दाखवशील? होय, आणि वसंतराव देशपांडे त्यांचं एक गाणं गाऊन दाखवतो. वाटेवर काटे वेचित चाललो, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटेवर काटे. सुरेशजींची कमेंट म्हणजे त्यांनी जेव्हा स्कॉलरशिप अनाऊन्स केली मला, तेव्हा मला खूपच म्हणजे असं कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की सुरेशजी मला स्कॉलरशिप देणार म्हणून. आणि सलील दादाने एकदा सांगितलेलं की मला सुरांचं वरदान आहे, ही कमेंट मला खूप भावली. आणि वैशालीताईंनी एकदा म्हणाल्या की अरे तुझा गळा आहे का मोटर पंप. अशा काही खूप छान कमेंट्स आल्या. संगीताचे आपल्यात 2 प्रवाह म्हणजे असे विविध प्रवाह आहेत, पण तुला जास्त कुठलं भावतो? शास्त्रीय संगीत आणि आता बॉलिवूडमध्ये अलीकडे जो प्रकार वाढला आहे संगीताचा, तो तुला जास्त भावतो? आणि बॉलिवूडमधला कुठला तुला गायक जास्त आवडतो? नाही, मला बॉलिवूड संगीताची तशी रुची नाही आहे, म्हणजे तसले सगळे गाणी. पण मी सारेगमपमध्ये जाऊन खूपच वेगळ्या प्रकारची गाणी गायलो, आणि मला असं म्हणजे शास्त्रीय सोडून मी आधी काही गात नव्हतो वेगळी गाणी, पण नंतर ती गाणी पण गायची मला रुची निर्माण झाली, आणि नंतर मला ती पण गाणी तशी आवडायला लागली आधीची वेगवेगळ्या प्रकारची. आणि शास्त्रीयमध्ये तसं फार हे नाही आहे, पण सिनेसंगीत आणि सुगम शास्त्रीय हे खूप वेगळे हे पडतात. तर तुला ते प्रिपेअर करताना काय तुझ्या समोरचे चॅलेंजेस काय होते? कारण महेश काळे शास्त्रीय संगीतात आपण ओळखतो, त्यांनी चुकून जरी काही म्हणजे बॉलिवूडमधलं किंवा दुसरं गायला गेले तर
ते आपल्याला रुचत नाही. तुझ्यासाठी एक अष्टपैलू गायक होण्यासाठी आपल्याला हे एक चॅलेंज असतं. तर तुला म्हणजे आत्ता मी तुझ्याकडून जे ऐकते ते शास्त्रीय संगीताचे जास्त संस्कार आहेत तुझ्यावरती. मग सुगम संगीताचं जे काही तुझं प्रॅक्टिस झालं असेल किंवा तिथं जे चॅलेंज तुला आलं असेल ते कसं होतं आणि तू कसं ओव्हरकम केलंस त्याच्यावरती? तिथे चॅलेंज होता की आवाज जरा मॉड्युलेट करून गायचा, म्हणजे मग विब्रेटो आणायचं, त्याच्यामध्ये जरा व्हॉइस मॉड्युलेशन करायचं. मग लोकसंगीत कसं तर ते नेझल गायचं सगळं. मग काही कंटेम्प्ररी गाणी मग त्याच्यामध्ये आवाज बारीक मोठा त्याला मॉड्युलेट करायचं, नंतर विब्रेटो आणायचा. हे सगळं माझ्यासाठी चॅलेंज होतं. पण थोडं रांगड्या आवाजात गायचं लोकसंगीत, कारण आम्ही आवाज गुळगुळीत करायचा प्रयत्न करतो, गावरांग उच्चार करायचं. मग हे सगळं चॅलेंज होतं. पण पाहिलंच. हो, चॅलेंज स्वीकार केला. आणि हे परीक्षकही सांगायचे की सलील दादांनी अनेक वेळा सांगितलं की त्यांनी प्रत्येक गाण्याकडे तो खुल्या नजरेने पाहतो आणि त्या पद्धतीने तो ते प्रकार प्रस्तुत करतो. त्यामुळे त्यानं आपलं जे अष्टपैलुत्व आहे हे तिथे त्याला स्वतःलाही त्याची जाणीव झाली कॉन्फिडन्स आहे, आपण करू शकतो, आपण हेही करू शकतो. आधी तो फक्त शास्त्रीय संगीतापुरतं मर्यादित. शास्त्रीय संगीत आणि शास्त्रीय संगीतावर आधारित जे ललित संगीत आहे, आपण ललित संगीत म्हणतो त्याला, म्हणजे नाट्यसंगीत, भक्तिसंगीत, ठुमरी, गझल, हे ऑफशूट्स ऑफ शास्त्रीय संगीत असं आपण म्हणतो. ते तो गायचा आणि त्याच्यात तो हो. पण लोकसंगीत हा वेगळा प्रकार आहे, किंवा थोडंसं वेस्टर्न संगीतावर आधारित संगीत हा वेगळा प्रकार आहे, किंवा आजकाल कंटेम्पररी म्युझिक म्हणतो आपण, म्हणजे समकालीन संगीत आपण ज्याला म्हणतो, ते थोडंसं वेगळं आहे. मग त्याला वेगळ्या प्रकारचे आवाज काढावे लागतात, वेगळ्या प्रकारची देहबोली बॉडी लँग्वेज ठेवावी लागते, किंवा वेगळ्या प्रकारे तो जसं म्हणाला बारीक मोठा मॉड्युलेट करावा लागतो आवाज, किंवा उच्चार वेगळे करावे लागतात. असं त्याला खूपच त्यानं एक्सप्लोअर केलं. साथीदार जे होते म्हणजे त्यांची भूमिकाही खूप महत्त्वाची असते एखाद्या गायक. तुझं त्यांच्यासोबतचं कॉर्डिनेशन कसं होतं? खूप छान प्रश्न विचारलात तुम्ही, त्यामुळे तुमचं आधी अभिनंदन. साथीदारांबरोबर म्हणजे साथीदार हे मित्रच असतात गायकाचे. एकतर पण ते दरवेळेला म्हणतात की बाळ सांभाळून घ्या आम्हाला म्हणून. मग आम्ही त्यांना रिस्पॉन्ड करतो की नाही, तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या म्हणून. पण त्यांचं आणि माझं एवढं म्हणजे एकदम चांगलं कनेक्शन होतं की मला त्यांच्याबरोबर कोणतंही गाणं गायला, म्हणजे त्यांची साथणी मी गायचो, मग मला ते आवडायचं त्यांच्याबरोबर, म्हणजे इंटरॅक्शन वगैरे करायला. सो ते खूपच इंटरॅक्टिव्ह असायचे माझ्याबरोबर पण, आणि मी पण त्यांच्याबरोबर. तर त्यांनी गझलेचा विषय काढला होता की तू गझल पण गातोस, तर एखादी गझल, एखादा अंतरा गझलचा होऊन जातो. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरशी, भेट आपुली स्मरशी, काय तू मनात बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. रियालिटी शोजमध्ये जे ज्युरी मेंबर्स असतात किंवा जजेस असतात ते थोड्या वरचढ अशा कमेंट्स देतात किंवा फारच कौतुक करतात बऱ्याच वेळा. तर याच्या पलीकडे जाऊन कधी त्यांनी तुमचे फ्लॉज सांगितले का, चुका सांगितल्या का, त्या सुधारण्याचा प्रयत्न केला का, किंवा तुला कधी जाणवला की ह्या चुका आहेत त्या त्यांनी समजावून सांगितल्या कार्यक्रमानंतर, किंवा आणि कार्यक्रम झाल्यानंतर, म्हणजे आता तू बाहेर आलास
तर बाहेरही तुला कोणी स्थानिकांनी किंवा संगीतप्रेमींनी काय अशा कमेंट दिल्या का की बाबा ह्या चुका आहेत किंवा इथं सुधारणा झाली पाहिजे असं काही? म्हणजे शूट झाल्यानंतर जेव्हा आम्ही परत गुरुकुलात जायचो तेव्हा आम्हाला जजेस म्हणजे सलिलाला, वैशालीताई म्हणजे ते ऑन स्टेज नाही सांगायचे कारण मुलांना वाईट वाटेल त्याचं. म्हणजे ऑन स्टेज म्हणजे सगळे टी व्हीवरती बघतायत आणि असं त्यांचं काही आहे ज्याच्यामध्ये ते कमी पडतात असं सांगितलं की मग ते जरासे नर्वस टाईप होणार. मग ते आम्ही जेव्हा गुरुकुलात जायचो तेव्हा ते सांगायचे की तुमचे ह्या ठिकाणी तुम्हाला जरा जास्ती कॉन्सन्ट्रेशन करायला हवं किंवा इकडे जरा जास्ती लक्ष द्यायला पाहिजे. आणि तुझं पुढचा काय, म्हणजे संगीतातच तू पुढे शिक्षण घेणार आहे, काय करण्याचा पुढचा विचार काय? मला शास्त्रीय संगीतामध्ये पुढे जायचं आहे आणि मला एक असं माझं एक गोल आहे की मला शास्त्रीय संगीतामधला एक प्रसिद्ध गायक व्हायचं आहे. ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू. की जर तुला कुणाकडून नेगेटिव्ह कमेंट्स मिळाले तर तू त्याच्यावर ओव्हरकम कसा करणार? मी त्याच्यावरती जास्ती लक्ष नाही देणार फर्स्ट ऑफ ऑल. आणि जर त्यांचं कमेंट असलं तर मी त्यांना असंच कमेंट देणार की ओके मी याच्यावरती काहीतरी करतो म्हणून पुढे इम्प्रूव्हमेंट. आणि जितका त्याचा रीच वाढतो तितका त्याला आवडणारे लोक आणि तो न आवडणारे लोक असणार आहेत. इट इज चॉईस. म्हणजे काही लोकांना अरिजित सिंग खूप आवडतो, काही लोकांना अरिजित सिंग अजिबात आवडत नाही, असे पण आहेत. आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कमेंट्स यायलाच पाहिजे, म्हणजे कसं आपल्याला पुढे वर चढायला सुधारणा होते. या सगळ्या प्रोसेसमध्ये आता तू 5 महिने बाहेर होतास, तुझ्या शाळेचा सपोर्ट कसा होता? शाळेतल्या मित्रमैत्रिणींचा काय कमेंट्स होत्या? शिक्षकांच्या काय कमेंट्स होत्या? मध्ये फर्स्ट ऑफ ऑल जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा सगळ्यांनाच खूप आनंद झाला की सारेगमपमध्ये सिलेक्ट झालं ते. आणि सगळे मित्र मला मेसेज करायचे की तुझा हा परफॉर्मन्स खूप चांगला झाला, आम्ही सगळं ऐकतोय तुला भरभरून वोट करतोय म्हणून. आणि मी पण त्यांना म्हणजे त्यांच्याकडे फोन जेव्हा करायचो तेव्हा त्यांच्याकडे सगळं बोलायचो की काय काय होतं तिकडे, मग कसं चाललं आहे, त्यांना विचारायचो की काय चाललं आहे शाळेमध्ये, सगळं पोर्शन वगैरे चालू आहे ना. मग ते मला पाठवायचे शाळेचं. त्यांनी म्हटलं की तू काही चिंता करू नको, आम्ही तुला सगळं जे काय पोर्शन शिकवलं आहे ते आम्ही तुला पाठवतो, तुला काय टेन्शन घ्यायची गरज नाही. टीचर्सनं आम्हाला फोन करून सांगितलेलं की त्याचं जे काही मिस झालेलं पोर्शन आहे ते तो स्कूलमध्ये हे झाल्यावर मॅथ्स किंवा सायन्स जे मेन असतं पुढे एक्स्ट्रा क्लासेस घेऊन कव्हर अप करणार. संगीताशिवाय मला काय म्हणजे सायन्स प्रोजेक्ट्स वगैरे करायला तशी आवड आहे. म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी. आता मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा फ्री टाईम असायचा तेव्हा घराबाहेर तर जायला नाही मिळायचं. मग यूट्यूबवरती मी ॲस्ट्रॉनॉमीचे म्हणजे तसलं काय काय त्याच्याबद्दल व्हिडिओज असायचे ते बघायचो. मग कसं रॉकेटमध्ये वगैरे त्याचं काय काय असतं, इंजिनमध्ये काय काय वापरण्यात येतं, कसले मेकॅनिक्स असतात त्याचे, नंतर सॅटेलाईट बरोबर कम्युनिकेशन कसं करतात ते, ह्याबद्दलसुद्धा मला खूप आवड निर्माण झाली आणि मला त्यामध्ये सुद्धा पुढे काही करायला आवडेल. गोव्याचं प्रतिनिधित्व केलंस तिकडे जाऊन. आपलं जिज्ञासामुळे गोव्याचं नाव तसं बऱ्यापैकी आता झालेलं आहे. रियालिटी शोमध्ये तू सुद्धा जाऊन आलंस, तर तुला गोवा आणि महाराष्ट्र असं काही कम्पेअर करायचं झालं तर म्हणजे तुला कसं वाटतं? दोन्ही प्रदेश तसे आपण जवळजवळ आहोत पण ते एक मध्ये अलिखित रेषा आहे ती. तर तुझा तिकडचा अनुभव कसा होता? महाराष्ट्रातल्या लोकांनी तुला कसं, काय वाटतं तुला महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल, तुला काय वाटतं स्पेशली? म्हणजे महाराष्ट्राबद्दल सांगतो मी, गोव्याचा एन्व्हायरमेंट आहे तो खूप शांत आहे आणि तिकडे सगळीकडे दगदग चालू असते. म्हणजे ट्रॅफिक इकडे तिकडे सगळे गोव्याला तर जास्ती ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल्सच नाही आहे, पण तिकडे बघितलं तर 500-500 मीटरवरती एक सिग्नल आहे तिथे. मग तिथे सगळं गाड्यांचा हॉर्नचे आवाज वगैरे सगळं सुरुवातीला जरा असं इरिटेट करायचं, कारण तशा वातावरणामध्ये कधी राहिला नाही मी. पण नंतर त्याच्याशी पण जरासं फ्रेंडली झालं. आता तो सारेगमप प्रवास करून इथे आलाय, तुम्हाला स्वतः त्याच्यात काय बदल दिसतो? म्हणजे सारेगमपच्या आधीचा तो आणि आता त्याचा स्वभाव असेल किंवा गाण्याच्या बाबतीत असेल, काय बदल झालाय?
त्यानं ऑलरेडी जसं सांगितलं की तो वेगवेगळे संगीत प्रकार हाताळायला शिकला. स्टुडिओ एन्व्हायरमेंटमध्ये तो कधी गायला नव्हता, त्यामुळे स्टुडिओच्या वातावरणात कसं गायचं, माईक कसा हाताळायचा, हातात माईक धरून गाणं हे त्यानं याच्यापूर्वी कधीच केलं नव्हतं. स्टँड, कारण बैठं गाणं बसून गायचं आणि स्टँड ठेवून गायचं. बॉडी लँग्वेज त्याची वीक होती, म्हणजे खूपच तो काहीच बिलकुल असा मख्ख बसून तो गायचा आणि जे काही एक्सप्रेशन ते त्याचं इथून येत होतं. पण आता तिथे गेल्यानंतर तो खूपच खुलला आहे, म्हणजे मी कल्पनाही करू शकत नाही तो इतका तो खुलून गातो. आता काही गाणी त्यानं जी प्रस्तुत केली तिथे ती बघून मी स्वतः आश्चर्यचकित झालो की हाच आहे का तो. इतका त्याच्या पर्सनॅलिटीत इतका बदल झाला आहे तिथे गेल्यामुळे. सांगीतिकदृष्ट्या शास्त्रीय संगीताच्या बाबतीत फारसं तिथे काही झालं नाही, पण इतर संगीत प्रकार जे अदरवाईज आम्ही त्याला कधीच शिकवणार नाही ते तो तिथे शिकला. असं खूपच पॉझिटिव्ह, खूपच व्हॅल्यू ॲडिशन त्याला झालेलं आहे तिथे जाऊन. तो ज्यावेळी तिथे होता मग तुम्ही दोघंही त्याच्यासोबत कंटिन्यू असायचा की नाही? तिथे एका पालकाला राहायची परवानगी होती. सुरुवातीला महिनाभर मी होतो, त्यानंतर त्याची आईच होती जास्त. शूटच्या दिवसात मी जायचो, पण आईनंच सांभाळलं त्याला, कारण शेवटी त्याला सगळी त्याची प्रकृती सांभाळायची, त्याला खाणं पिणं व्यवस्थित घालायचं, औषध पाणी लागलं तर करायचं. हे आईपेक्षा जास्त चांगलं कोणी करू शकत नाही, त्यामुळे जास्त आई होती, मी आवश्यकतेप्रमाणे जायचो. तर आयची ही चर्चा बरीच रंगिल्ली आसा, सोपची न्ही अशें दिसता, पूण हो निरोप हो घेवचोच पडटा. ऋषिकेश, तुका आनी तुमच्या पालकांक खरेंच मना काळजांतल्यान देव बरें करूं. अशाच खाशेल्या कार्यावळीं खातीर पळयत रावात गोमंतक TV.